नमस्कार. मराठी गडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत कैरीची आंबट गोड अशी लोणची. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर कैरीची लोणची बनवूया. कैरीची लोणची बनवण्यासाठी मी इथे 4 कैऱ्या घेतल्या आहे. कैऱ्यांना स्वच्छ धुवून घेतला आहे आणि पुसून घेतला आहे. आता कैऱ्यांना आपण कट करून घेणार आहोत. कैरीचं देठ काढूया. कैरीची सालपट पण काढून घ्यायची. तर आता हिला छिलून घेऊया. इथे मी कैरी कडक घेतली होती, पण मध्ये ही अशी पिवळी निघाली आहे. तर काही हरकत नाही, पण कडक कैरी घ्यायची म्हणजे आपली लोणची चांगली बनेल आणि जास्त दिवस टिकेल. कैरीच्या फोडी करून घेऊया. तर कैरीच्या मी अशा प्रकारे लांब लांब फोडी करत आहे. तुम्हाला ज्या प्रकारे आवडतात त्या प्रकारे तुम्ही याच्या फोडी करू शकता, छोट्या मोठ्या. सर्व कैऱ्या मी चिरून घेतल्या आहे आणि कैऱ्यांच्या ज्या कोई असतात त्या मी साईडला ठेवल्या आहे. लोणची बनवण्यासाठी आपल्याला अजून काय साहित्य पाहिजे चला तर बघूया. बडीशोप, ओवा, जिरा, मोहरी, लाल मिरची पावडर, हळद पावडर, किचन किंग मसाला, हिंग, मीठ, काळं मीठ, एक मोठी वाटी गूळ घेतला आहे आणि ते चांगलं बारीक चिरून घेतलं आहे. तेल. लोणची बनवण्यासाठी मी इथे गुळाचा वापर करत आहे. तर एका पातेल्यात आपण गूळ टाकूया. तर मी इथे एक मोठी वाटी गूळ घेतला आहे आणि त्याला मी चांगलं बारीक चिरून घेतलं होतं. त्यात आता अर्धी वाटी पाणी टाकत आहे मी. गुळाचं पाणी बनवून घेऊया. तर गॅसवर पातेल्यात ठेवलं आहे मी. आता गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि आपण मधून याला मिक्स करत राहणार आहोत. गूळ संपूर्ण वितळायला पाहिजे. 2-3 मिनिटांनंतर इथे गूळ वितळला आहे. गॅस बंद करून घेऊया. गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्यात टाकलं आहे 2 चमचे तेल. तेलाला गरम होऊ देऊया. तेल चांगलं गरम झालं आहे. आता यात टाकूया 1 चमचा मोहरी. जिरा टाकूया अर्धा चमचा. जिरा आणि मोहरी चांगली तडतडली आहे. हिंग टाकूया 1/2 चमचा. हिंगून खूपच मस्त चव येते. बडीशोप टाकूया 2 चमचे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाकू शकता. ओवा टाकूया अर्धा चमचा. तुम्ही इथे मेथी दाणा पण टाकू शकता एखादा चमचा. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता 1 मिनिट यांना मी भाजून घेतलं आहे. आता यात टाकूया कैरीच्या फोडी. याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि 1 ते 1.5 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. याला परतून घेतलं आहे मी 1.5 मिनिटासाठी. तर सर्व वस्तू चांगलं मिक्स झाल्या आहे. आता आपण यात टाकणार आहोत मीठ. तर मी इथे अर्धा चमचा मीठ टाकत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाकू शकता आणि मी इथे काळं मीठ पण टाकणार आहे. आता यात टाकणार आहोत अर्धा वाटी पाणी. जास्त नाही टाकायचं आहे. कमी पाणीत पण हे खूप मस्त शिजतात. तर यांना आपण शिजवून घेणार आहोत 5 मिनिटासाठी. झाकण ठेवलं आहे मी. 5 मिनिटानंतर झाकण काढलं आहे मी. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण चेक करूया आपली कैरी चांगली शिजली आहे का नाही. तर चम्मचवर थोडीसं कैरीचा तुकडा घेऊया आणि जर ती चांगली दाबली गेली तर आपली कैरी चांगली शिजली आहे. तर इथे कैरी चांगली शिजली आहे. आता यात टाकूया हळद पावडर 1/2 चमचा. लाल मिरची पावडर अर्धा चमचा. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाकू शकता. किचन किंग मसाला टाकला आहे 1 चमचा. काळं मीठ टाकलं आहे 1/2 चमचा. सर्व वस्तूंना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व वस्तू चांगले मिक्स झाले आहे. आता यात टाकूया गुळाचं पाणी जे आपण बनवून घेतलं होतं. याला मी गाळून टाकणार आहे, ज्यामुळे यात काही माती दोरा वगैरे असेल तो गाळून निघेल. गुळाचं पाणी मी गाळलं आहे आणि तुम्ही बघू शकता गाळणीवर थोडीशी माती निघाली आहे. तर आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं घट्ट होऊ द्यायचं आहे. इथे गुळाची लोणची बनवली आहे. तुम्हाला गुळाची आवडत नसेल तर तुम्ही साखर टाकून पण बनवू शकता किंवा काही लोक साखर आणि गूळ टाकून पण लोणची बनवतात. 5-6 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथे आपला जो पाक आहे तो थोडासा घट्टसर झाला आहे. जास्त घट्ट नाही करायचं आहे, कारण की थंड झाल्यावर पण ही लोणची थोडीशी घट्टसर पडते. तर इथे मस्त परफेक्ट अशी लोणची बनली आहे. गॅस बंद केला आहे मी. थंड झाली आहे. तुम्ही बघू शकता अजून ही थोडीशी घट्टच झाली आहे. तर याला एका सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेऊया. ही लोणची तुम्ही कोणत्याही पराठ्यासोबत, चपातीसोबत किंवा खिचडीसोबत खाऊ शकता. खूपच टेस्टी लागते. तर आज आपण सोपी अशी लोणचीची रेसिपी बघितली. तुम्ही याला नक्की ट्राय करा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आम्हाला कमेंट करा आणि मराठी गोडवा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.